वृषाली नेमन कोकणी कट्टे हा आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आजची रेसिपी मसूरची भाजी। त्यासाठी लागणारं साहित्य इथे मी मोड आलेले मसूर घेतले, 4 मिरच्या घेतले, कोथिंबीर, लसूण, अद्रक, इथे फोडणीसाठी कढीपत्ता, जिरं, कोकम घेतले। मसाल्यांमध्ये इथे मी लाल तिखट घेतले 1 चमचा, गरम मसाला घेतलाय 1 चमचा, हळद घेतले अर्धा चमचा आणि 1 बटाटा घेतले। इथे आता आपण लसूण, अद्रक, कोथिंबीर याची पेस्ट करून घेऊया। कोथिंबीर, लसूण, अद्रक, हिरव्या मिरच्या, इथे आता आपलं तेल गरम झालंय। कढीपत्त्याची पानं घेऊया। जिरं, हे हिरवं वाटण आपण करून घेतलेलं आता। इथे आपण ह्या भाजीला कांदा आणि टोमॅटो हे वापरणार नाहीये। अशी भाजी करून बघा, फार सुंदर लागते। आता इथे आपण मसाले घेऊया। हळद, गरम मसाला, लाल तिखट, हे बघा छान तेल सुटलंय। मसूर, बटाटा, बटाट्याचे मी मोठे मोठे काप ठेवले आणि साल ठेवली आहे। ही भाजी आपण वाफेवरच शिजवून घेणार आहे। चवीनुसार मीठ, आता मी ताट ठेवून ताटावर पाणी, पूर्ण भाजी वाफेवर शिजवून घ्यायची आहे आपल्याला। चेक करूया आता आपण भाजी। जे आपण ताटात पाणी ठेवलेलं गरम करत तेच आपण टाकणार आहे भाजीत। पुन्हा एकदा मी 2-3 मिनिटांसाठी ताट ठेवणार आहे। भाजी आता आपण चेक करूया। कलर बघा फार सुंदर आलाय। बटाटा पण शिजला इथे आपला। हे कोकम आहे ना, ते घेऊया। पहिली भाजी पूर्णपणे वाफेवर शिजवून घ्यायची आहे, म्हणजे ताटात आपण पाणी ठेवतो तेच घालायचे।
कोथिंबीर, इथे आपली भाजी तयार आहे. गॅस बंद करून सर्व करूया. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.